नमस्कार, राशीज किचनमध्ये मी राही सर्वांचं स्वागत करते। आजची रेसिपी आहे वालीची भाजी। ही कोकणातील लोकांची फेवरेट भाजी आहे। चला तर यासाठी लागणारे साहित्य बघूया। ह्या वालीच्या जुड्या आहेत। ह्या आपण स्वच्छ धुवून ह्याप्रमाणे पीसेस करून घेतलेले आहेत। तुम्ही कटरवर देखील पीसेस करू शकता। मी ह्या वाली हाताने मोडून अशा पद्धतीने छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत। त्याची कृती मी दिलेली आहे। इथे 2 मोठी वाटी वाली घेतलेले आहेत। एक मोठा कांदा बारीक चिरून, एक बटाट्याच्या फोडी करून घेतलेले आहेत। पाव वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे। 2 मोठे चमचे तेल, फोडणीसाठी मोहरी, हिंग तसंच हिरवी मिरची घेतलेली आहे। 2 हिरव्या मिरच्या मधून चिरून 2 पीसेस मध्ये कट करून घेतलेले आहेत। तसंच चवीप्रमाणे गूळ, मीठ आणि पाणी। एक पॅन किंवा कढई हाय फ्लेमवर गरम करण्यासाठी ठेवा आणि पॅन गरम झाला की त्यात 2 मोठे चमचे तेल घाला। तेल गरम झालं की यात 1 छोटा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडली की लगेचच त्यात 1 छोटा चमचा हिंग घालायचा आहे। आता यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे व तेलात जरासा परतून घ्यायचा आहे। 4 मिनिटं कांदा तेलात परतून शिजवायचा आहे। कांदा व्यवस्थित परतून घेतल्यावर आता यात हिरवी मिरची टाकायची आहे। 2 हिरव्या मिरच्या जराशा 5 सेकंद परतून घ्यायच्या आहेत आणि लगेचच त्यामध्ये बटाटा व वाली टाकायचे आहेत। आता भाज्या कांद्यावर साधारण 1 मिनिट परतून घ्या। आता यामध्ये 1 मोठी वाटी पाणी घालायचं आहे। गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजू द्या। 5 ते 6 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि पॅनवरचं झाकण उघडून त्यात चवीप्रमाणे गूळ तसेच मीठ घालायचं आहे। ह्या भाजीत हळद घालत नाहीत। एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। ही भाजी अशी पण छान लागते, पण एक्स्ट्रा फ्लेवरसाठी आवडत असल्यास पाव चमचा मिरीपूड घाला आणि ओला नारळाचं खोबरं घाला। पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि हाय फ्लेमवर खोबरं शिजेपर्यंत म्हणजे साधारण 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवा। 3 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि गरम गरम भाजी सर्व करा। ही भाजी चपाती सोबत खातात, तसेच उकड्या तांदळाच्या पेजेबरोबर सुद्धा खाल्ली जाते आणि पेजेबरोबर ती उत्तमच लागते। तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशा टिपिकल मालवणी भाज्यांसाठी राशीज किचनला सबस्क्राइब करा।